विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता 6वी विषय बालभारती त्यातील कविता क्रमांक 4 गवत फुला रे गवत फुला ही घेणार आहोत। या कवितेचे कवी आहेत इंदिरा संत। इंदिरा संत यांनी या कवितेतून माळावर फुललेल्या गवत फुलांचे वर्णन केले आहे। चला तर ऐकूया एक सुंदर कविता, गवत फुला रे गवत फुला। रंग रंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला, असा कसा रे मला लागला, सांग तुझा रे तुझा लळा। मित्रा संगे माळावरती पतंग उडवित फिरताना, तुला पाहिले गवतावरती झुलता झुलता हसताना, विसरून गेलो पतंग भीसा, विसरून गेलो मित्राला, पाहून तुझला हरकून गेलो, अशा तुझा रे रंग कळा। हिरवी नाजूक रेशीम पाती दोन बाजूला सळसळती, नीळ निळूली एक पाकळी पराग पिवळे जगमगती, तळी पुन्हा अन गोजिरवानी लाल पाकळी खुलली रे, उन्हा मध्ये हे रंग पाहता भान हरपुनी गेले रे। रंग रंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला, असा कसा रे मला लागला, सांग तुझा रे तुझा लळा। वारा घेऊनी रूप सानुले खेळ खेळतो झोपाळा, रात्र ही वली होऊन म्हणते अंगाईचे गीत तुला, मलाही वाटे लहान होऊन तुझ्याहूनही लहान रे, तुझ्या संगती सदा राहावे विसरून शाळा घर सारे। रंग रंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला, असा कसा रे मला लागला, सांग तुझा रे तुझा लळा। तुझी गोजिरी
शिकुन भाषा गोष्टी तुझला सांगाव्या, तुझे शिकावे खेळ आणखी, जादू तुझला शिकवाव्या। आबाळाशी हट करावा, खाऊ खावा तुझा सवे, तुझे घालुनी रंगीत कपडे, फुलपाखरा फसवावे। रंग रंगुल्या सान सानुल्या, गवत फुलारे गवत फुला, असा कसारे मला लागला, सांग तुझा रे तुझा लढा। धन्यवाद।